आज आपण कोकणातला काजूपासून बनवला जाणारा जुना गोडाचा पदार्थ बघणार आहोत। करायला एकदम सोपा पण चवीला मात्र तितकाच अप्रतिम असा हा ओल्या काजूगराचा मोहला कसा करायचा ते बघूया। तर इथे मी ओले काजूगर घेतलेले आहेत, जवळजवळ अर्धा किलो हे ओले काजूगर आहेत। तर हे गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे आहेत। गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर अर्ध्या तासाने बघा याची सालं अशी आपल्याला अगदी इझिली काढता येतात। हे बघा, थंड पाण्यामध्ये होत नाही, गरम पाण्यामध्येच हे काजूगर भिजवून ठेवायचे म्हणजे याची सालही अगदी आरामात निघतात। आणि मग याचे मी असे 2 भाग करून घेतलेले आहेत। हे बघा, तर प्रत्येक काजूगराचे असे 2 भाग करून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे सगळे काजूगर हे साफ करून झालेले आहेत। आता मोहला कसा बनवायचा ते बघूया। तर पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे 2 चमचे। तूप गरम झालं की नंतर मग याच्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी तरी गूळ घालायचा आहे, म्हणजे मोठी आहे वाटी। आणि एक अर्धी वाटी आपल्याला इथं ओलं खोबरं घालायचं आहे। सुकं खोबरं नाही, ओलं खोबरंच वापरायचं आहे। एक अर्धा चमचा हळद आणि थोडीशी वेलची पूड घालायची, जायफळ पूड पण तुम्ही इथं वापरू शकता। थोडं पाणी घालायचं आहे आणि हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे, मस्त असं शिजवून घ्यायचं आहे। इथं मी हे पाणी वापरलं आहे, तिथं तुम्ही तुमच्याकडे समजा नारळाचं पाणी असेल ते पण इथं वापरू शकता, त्याने टेस्ट खूप छान येते। तर असं हे सगळं गूळ छान अगदी मस्त वितळलं की नंतर मग याच्यामध्ये आपण हे साफ करून ठेवलेले काजूगर याच्यामध्ये ॲड करायचे आहेत। आणि मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला हे या गुळासोबत आणि खोबऱ्यासोबत हे काजूगर मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत। एक 5 ते 7 मिनटामध्ये हे मस्त अगदी मीडियम गॅस फ्लेमवर शिजतात। तर झाकण लावून मी हे 5 ते 7 मिनटासाठी छान अगदी शिजवून घेतलेले आहेत। आणि तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनटं झालेली आहेत। गुळाचा पाक आहे तो पण बऱ्यापैकी आटलेला आहे। तुम्हाला कितपत पाहिजे, एकदम सुक्का पाहिजे की थोडासा ओलसर पाहिजे, त्याप्रमाणे तुम्हाला हा गुळाचा पाक जो आहे तो आटवून घ्यायचा आहे। आणि एकदम साधा सोपा हा करायला एकदम मस्त, एकदम सोपा आणि खायला तितकाच रुचकर असा ओल्या काजूगराचा मोहला इथं तयार झालेला आहे। तुम्हाला जर ओले काजूगर मिळाले तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूप अप्रतिम लागते। तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तर मस्त असा हा आपला काजूगराचा ओल्या काजूगराचा मोहला इथं तयार झालेला आहे। खूप पारंपरिक अशी रेसिपी आहे, अगदी आमच्या आजी पणजी वगैरे ह्या रेसिपी करायच्या काजूच्या सीझनमध्ये। तर तुम्ही नक्की ट्राय करा। थँक्यू।